मित्रांनो, देशात कोरोनानं पुन्हा एकदा हातपाय पसरायला सुरुवात केली. अगदी राज्यांमधून सुद्धा घाबरवून टाकणारे आकडे समोर येत आहेत. त्यातच कुठं बेडसाठी वेटिंग, तर कुठे रेमडेसिवीरचा तुटवडा, तर कुठे ऑक्सिजनची कमतरता अशी परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. रुग्णाच्या जीवासाठी सगळ्यात महत्त्वाचे असलेल्या ऑक्सिजन तुटवड्यावर उपाय म्हणून सध्या राज्यात हवेतून ऑक्सिजन घेऊन तो रुग्णापर्यंत पोहोचवण्याच्या प्रयोगाच्या चर्चा सुरू आहेत. मात्र त्याआधी आजपर्यंतचा मेडिकल ऑक्सिजन रुग्णांपर्यंत कसा पोहोचतो हे समजून घेणं देखील तितकंच गरजेचं आहे. त्यासाठी देखील एक फार मोठी प्रक्रिया असते आणि ती अनेकांना माहीत नसते. नाकावर ऑक्सिजनचा पाईप लावल्यावर अनेकदा सोबत असलेल्या माणसाच्या डोक्यात विचार येतोच की हा ऑक्सिजन नेमका तयार तरी कसा करत असतील, तो कुठून येत असेल. तर या सगळ्याची माहिती सांगणारा हा आजचा व्हिडिओ. तसं तर ऑक्सिजन हवा आणि पाणी या दोन्ही घटकामध्ये उपलब्ध असतो. हवेत 100% पैकी 21% ऑक्सिजन आणि 78% नायट्रोजन असतो, तर 1% हायड्रोजन, निऑन आणि कार्बन डायऑक्साईड असतो. तर पाण्यात असलेल्या ऑक्सिजनची मात्रा प्रत्येक ठिकाणी वेगळी असते. 10 लाख मॉलिक्युलमधील ऑक्सिजनचे फक्त 10 मॉलिक्युल असतात. त्यामुळे पाण्यात मनुष्याला श्वास घेता येत नाही. तर मेडिकल ऑक्सिजन बनवण्याचा सगळ्यात पहिल्या टप्प्यात प्लांटमध्ये हवेतून वर सांगितलेल्या सगळ्या गॅसमधून ऑक्सिजन बाजूला काढला जातो. त्यासाठी एअर संप्रेषण तंत्राचा वापर करतात. म्हणजेच काय, तर हवेला कॉम्प्रेस केलं जातं आणि फिल्टर करून त्यातील नको असलेले घटक काढून टाकले जातात. पुढे या फिल्टर झालेल्या हवेला थंड केलं जातं. यानंतर त्या हवेला डिस्टिल केलं जातं. त्यामुळे ऑक्सिजन बाकी गॅसपासून वेगळा होतो आणि याच प्रक्रियेदरम्यान ऑक्सिजनचं लिक्विडमध्ये परिवर्तन होतं आणि त्याला एकत्र केलं जातं. आजकाल ऑक्सिजन बनवण्याची अजून एक पद्धत आलेली आहे. यात एक पोर्टेबल मशीन येतं ज्याला रुग्णाजवळ ठेवलं जातं. ही मशीन हवेतून ऑक्सिजन वेगळं करून रुग्णापर्यंत पोहोचवते. तर या लिक्विड ऑक्सिजनला मोठ्या कॅप्सूलसारख्या टँकमध्ये भरून हॉस्पिटलपर्यंत पोहोचवलं जातं आणि हॉस्पिटलमधील पाईपद्वारे त्याला रुग्णांपर्यंत पोहोचवलं जातं. पण सगळ्याच ठिकाणी या पाईपची व्यवस्था नसते. त्यावर उपाय म्हणून वापरले जातात ऑक्सिजनचे सिलेंडर. या सिलेंडर्समध्ये ऑक्सिजन भरलं जातं आणि ते थेट रुग्णाच्या बेडजवळ पोहोचवलं जातं. बरेचदा हे सिलेंडर हॉस्पिटल्सचे स्वतःचे असतात, पण जे हॉस्पिटल्स लहान असतात ते असे ऑक्सिजन सिलेंडर भाड्याने घेतात. कारण एकतर त्याची मागणी देखील खूप कमी असते आणि हे मोकळे लोखंडी सिलेंडर महाग देखील असतात. भारतात खूपच कमी कंपन्या अशा सिलेंडरचं उत्पादन करतात. गुजरातमधील रामा नावाची कंपनी सर्वात मोठी सिलेंडर बनवणारी कंपनी आहे. त्यामुळे असे ऑक्सिजन सिलेंडर भरून तो हॉस्पिटलला विकणारे देखील व्यापारी आहेत. या एका सिलेंडरचा व्हॉल्यूम असतो 7 क्युबिक मीटर आणि प्रेशर असतं 140 किलो. याची साधारण किंमत 300 रुपये असते. यावर GST आणि ट्रान्सपोर्टेशनचा खर्च वेगळा येतो. दी प्रिंटच्या एका रिपोर्टनुसार भारतात मेडिकल ऑक्सिजनच्या 10 ते 12 मोठ्या कंपन्या आहेत आणि 500 पेक्षा जास्त छोटे गॅस प्लांट कार्यरत आहेत. कोरोना काळात यामध्ये लक्षणीय वाढ झाली होती. गुजरातची आयनॉक्स एअर प्रॉडक्ट्स भारताच्या मेडिकल ऑक्सिजन बनवणारी सगळ्यात मोठी कंपनी आहे. यानंतर दिल्ली स्थित गोयल MG गॅसेस, कोलकात्याचे लिंडे इंडिया आणि चेन्नईमधील नॅशनल ऑक्सिजन लिमिटेड अशा कंपन्यांची नावं आहेत. भारतात दररोज मेडिकल ऑक्सिजनची सर्वसाधारण मागणी ही जवळपास 2000 मेट्रिक टन इतकी आहे. तर याची उत्पादन क्षमता 6400 मेट्रिक टन. यामुळे याचा उपयोग अन्य उद्योगांमध्ये देखील केला जातो. मात्र कोरोना काळात मागणी वाढल्यामुळे अन्य उद्योगांना पुरवला जाणारा ऑक्सिजन बंद करत तो केवळ रुग्णांसाठी राखीव ठेवावा म्हणून एक कॅपिंग केलेलं आहे. सोबतच अनेक नवीन प्लांट देखील उभे केले जात आहेत. याच काळात वाढत्या किमती लक्षात घेत सरकारनं ऑक्सिजन प्राइस कॅपिंग करण्याचा निर्णय घेतला आहे. त्यामुळे सप्टेंबर 2021 पर्यंत कंपन्या निर्धारित केलेल्या किमतीपेक्षा जास्त दराने तो विकू शकत नाहीत. नॅशनल फार्मास्युटिकल प्राइसिंग अथॉरिटीने दिलेल्या माहितीनुसार लिक्विड मेडिकल ऑक्सिजनची एक्स फॅक्टरी किंमत 15 रुपये 22 पैसे क्युबिक मीटर प्रमाणे ठरवलेली आहे. विक्रेत्याला या किमतीपेक्षा 1 पैसा सुद्धा जास्त दराने विक्री करता येणार नाही. मात्र त्यावरचा GST हा वेगळा द्यावा लागेल. त्यामुळेच हे दर आपोआप वाढतात. तर मित्रांनो,
आता तुमच्या लक्षात आलं असेल की हा मेडिकल ऑक्सिजन नक्की तयार कसा करतात आणि त्याचं ट्रान्सपोर्टेशन कसं केलं जातं. तर मित्रांनो, अपेक्षा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि जर आवडला असेल तर आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका, जेणेकरून अशीच माहितीपूर्ण व्हिडिओज आम्ही तुमच्यासाठी घेऊन येऊ शकू. धन्यवाद.